अक्षरा आणि विनोद हे अनोखं समीकरण आहे. उत्कृष्ट अभिनयशैली, विनोदाचं अचूक टायमिंग, हटके बोलीभाषा यात अशोक मामाचा हात कुणीच धरू शकत नाही असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. कित्येक कलाकार मंडळी हे अशोक शराफ यांच्या अभिनयापासून प्रेरित आहेत. गेली कित्येक वर्ष अशोक मामांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं आहे. आजवर अशोक शराफ यांनी त्यांच्या विनोदी शैलीने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आहे. विनोदाचं बादशाह अशी ओळख असलेले मामा विनोदाची वेळ चुकली की दुःखी होतात. नुकताच त्यांनी एका कार्यक्रमाला हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी विनोदाच्या टायमिंगबद्दल भाष्य केलं. अशोक मामा पुढे म्हणाले, स्टेजवर वापरत असताना मी यासाठी कायम सतर्क असतो. आजूबाजूकडे माझं अजिबात लक्ष नसतं, कारण वेळ ही गोष्ट किती महत्त्वाची आहे हे सहसा कोणाला कळत नाही. प्रेक्षकांना एकदा विनोद आवडला की ते खडखडून हसतात. त्या वाक्याची शुद्धता आणि ते वाक्य सरताना समोरच्या सहकलाकाराने त्याच वाक्य उठून सुरू करायचं याची हे एक वेळ असते आणि हे असलं तर त्याचा प्रभाव पडतोच. यापुढे उदाहरण देत म्हणाले, एक होता शिपी या नाटकादरम्यान लेखकाने मला एक मोठं वाक्य लिहून दिलं होतं आणि ते वाक्य पूर्ण झालं की प्रेक्षकांचा मोठा हसा मिळायचा. एके दिवशी मी म्हटलं, हे माझं वाक्य आहे, ते तोडून मी तुला 3 लाफ्टर काढून दाखवतो असं म्हटलं आणि ते वाक्य मी 3 ठिकाणी तोडलं आणि 3 ठिकाणी 3 लाफ्टर मिळाले. बऱ्याच मोठमोठ्या कलाकारांनी हे टायमिंगचं गणित माहीत नव्हतं. जेव्हा विनोदाची वेळ चुकते तेव्हा मला खूप दुःख होतं असं ते म्हणाले.